अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। महोदय पर्वणीला सुरुवात झालेली आहे आणि सकाळी 8-2 वाजल्यापासूनचा मुहूर्त आहे आणि सायंकाळी सूर्यास्तापर्यंत हा मुहूर्त आहे। आणि या महोदय पर्वणीला स्थानिक उपादंडा ग्रामपंचायत असेल किंवा यांनी या ठिकाणी नियोजन केलेले आहे, स्थानिक प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, यांनी चोख नियोजन केलेले आहे। कारण आता नागरिकांची गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे। अनेक नागरिक समुद्र स्नानासाठी या ठिकाणी वेंगुर्ला सागरेश्वर किनारी येत आहेत। आपण बघू शकतात, मी आता आहे वेंगुर्ला सागरेश्वर किनारी आणि पौष अमावास्या व श्रावण नक्षत्र एकत्र आल्यानंतर ही महोदय पर्वणी येते आणि ही आज या ठिकाणी महोदय पर्वणीला सुरुवात झालेली आहे। आणि या निमित्त जर आपण विचार केला तर कुडाळ तालुक्यातून कुपवडे असेल, पुळास, माणकुली, त्याचप्रमाणे बांबोई असेल, वेंगुर्ला तालुक्यातील मठ असेल, वेंगुर्ला, त्याचप्रमाणे आंबडपाल, साळगाव या ठिकाणच्या ज्या देवता आहेत किंवा या ठिकाणच्या तरंग देवतांसहित या ठिकाणी दाखल होणार आहेत समुद्र स्नानासाठी। त्याचप्रमाणे आरवली येथे सुद्धा महोदय पर्वणीला अनेक ठिकाणच्या देवता या त्या ठिकाणी येणार आहेत। यात आरवली, शिरोडा, आजगाव, आसोली व मडुरा आणि त्याचप्रमाणे कास अशा देवता, त्याचप्रमाणे या ठिकाणी विविध ठिकाणच्या सुद्धा देवता या ठिकाणी अजूनही दाखल होणार आहेत आणि या पर्वणीला सुरुवात झालेली आहे। आपल्यासोबत सरपंच आहेत, आपण या ठिकाणी बघू शकता चोख नियोजन करण्यात आलेलं आहे। आपल्यासोबत उपादंडा सरपंच आहेत। आज महोदय पर्वणी आहे आणि एक चांगला योग आहे। समुद्र स्नानासाठी ठिकठिकाणच्या देवता, ग्रामदेवता असतील किंवा तरंग देवता या ठिकाणी येतात। उपादंडा ग्रामपंचायत मार्फत काय नियोजन आहे, काय सांगाल? ही जी महोदय पर्वणी आहे, थोडक्यात ही एक आपल्या हिंदू संस्कृतीत याला खूप मोठा मूलाधार आहे। जवळपास 3 ते 4 वर्षांनी शुक्रवार किंवा शनिवारची अमावास्या येणं आणि त्यावेळी आपल्या समुद्रामध्ये खूप मोठ्या प्रकारचं तीर्थ बनलं जातं, असं खूप पुरातन कालापासून आपल्या धर्मात आहे। आणि त्याचा हा योग साधून जवळपास 13 ते 14 मोठी देवस्थानं आपल्या सर्व भक्तगणांसह इथे येतात। म्हणजे जवळपास 2-2.5 हजार लोक ह्या बीचवर आता 11 ते 3-4 वाजल्यापासून असतील, असं सर्वांचं कयास आहे। उभादंडा ग्रामपंचायत आणि वाघेश्वरवाडी मित्रमंडळ आणि इथले सगळे नागरिक यांच्या सहभागातून खरं तर हे आम्ही आयोजन इथे केलं आहे। कारण आमचा जसा उभादंडा ग्रामपंचायतचा रोल आहे त्यापेक्षा एक पाऊल पुढे म्हणायला हरकत नाही की वाघेश्वरवाडीचे ग्रामस्थ नेहमी प्रत्येक ह्याच्यात पुढे असतात। उभादंडा ग्रामपंचायतने इथे आपला शक्यतो ग्रामनिधी न वापरता प्रत्येक नेत्यांना किंवा काही लोकांना इथली व्यवस्थेसाठी मदत करण्याचं आवाहन केलं होतं। त्याप्रमाणे इथे आंघोळ केल्यानंतर महिलांसाठी मुख्यत्वे चेंजिंग रूमची आवश्यकता असते, त्याप्रमाणे इथे मोठ्या प्रमाणावर जवळपास 7 ते 8 चेंजिंग रूम उभारण्यात आले। पूर्ण आयोजनात उभादंडाचे कर्मचारी आमचे अगदी 3-4 दिवस या वाघेश्वरवाडी मित्रमंडळांबरोबर राबत आहेत। आम्ही स्वतः, आमचे ग्रामसेवक काळसेकर असू दे, बाळा परुळकर जे इथले स्थानिक मेंबर आहेत ज्यांच्यावर ही अख्खी आयोजनाची खरं तर आम्ही धुरा दिलेली आहे, ते इथे आहेत। संतोष वराडकर आहेत इथल्या मित्रमंडळाचे अध्यक्ष। आणि कुठेही पर्यटकांची किंवा आलेल्या भाविकांची गैरसोय होणार नाही त्या दृष्टीने ही सोय केलेली आहे। यासाठी आम्हाला आमचे खासदार विनायक राऊत असतील, दीपक केसरकर असतील, अर्चना घारे परब, राजन तेली असतील, कुठचाही पक्ष भेदभाव न बघता प्रत्येकाने इथे हे सगळे भाविक हे आपले लोक आहेत, नागरिक आहेत, यांच्या व्यवस्थेसाठी इथे आम्हाला मदत करणार आहेत किंवा त्यांनी काही प्रमाणात केली आहे। तर त्यांचे मी सरपंच उभादंडा म्हणून खूप आभार मानतो। येणारा पोलीस फाटा जो इथे आहे, जवळपास 12 ते 15 पोलीस आणि होमगार्ड इथे आम्हाला त्यांनी पुरवलेले आहेत, त्यांचाही मी खूप मनापासून आभार मानतो। अगदी सकाळी 8:30-9 पासून ते दोन्ही रस्त्यांवर म्हणजे 4 व्हीलर गाड्या ह्या आम्ही केरगाळी नमसवाडीमध्ये आणि पारसेकर रस्ता त्या मैदानामध्ये केलेल्या आहेत। कुठेही मोठ्या गाड्या खाली येणार नाहीत आणि 2 व्हीलरचं पार्किंग त्या ठिकाणी
वागेश्वरवाडी ग्रामस्थांनी जागा साफ करून स्वतः मेहनतीने तिथे केलेले आहे। अशा प्रकारे एक आमचे सर्व सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, वागेश्वरवाडी मित्रमंडळ, तिथले स्थानिक रहिवासी आणि आमचे कर्मचारी, पोलीस या सर्वांच्या सहकार्याने एक येणाऱ्या भाविकांना योग्य आणि व्यवस्थित सोय व्हावी या दृष्टीने आम्ही प्रयत्न केलेले आहे। निश्चितच धन्यवाद। उत्कृष्ट नियोजन या ठिकाणी उबादांडा ग्रामपंचायत असेल किंवा या ठिकाणचे वागेश्वरवाडी ग्रामस्थ असतील यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे। आणि आपण बघू शकता विविध पक्षाचे सुद्धा या ठिकाणी म्हणजे बैठक व्यवस्था उभारण्यात आलेली आहे, जे भाविक येणार आहेत त्यांच्यासाठी। आपल्याला समोर या ठिकाणी शिवसेनेच्या या ठिकाणी बैठक व्यवस्था आहे, त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने सुद्धा बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे। त्याचप्रमाणे उबादांडा ग्रामपंचायत मार्फत पाण्याची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे। अशा प्रकारे आणि चेंजिंग रूमही या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत। महोदय पर्वणीला बरेचसे भाविक, महिला भाविक सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येतात आणि समुद्रात स्नान केल्यानंतर चेंजिंग रूमची आवश्यकता ही त्यांना लागते, त्यामुळे याची व्यवस्था या ठिकाणी ग्रामपंचायत असेल किंवा ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे। त्याचप्रमाणे ही जी महोदय पर्वणी आहे ही यापूर्वी 2016 साली यापूर्वी 2016 साली या ठिकाणी झालेली होती। त्यानंतर 2019 मध्ये सुद्धा या ठिकाणी महोदय पर्वणी झालेली होती। अनेक ठिकाणचे जे ग्रामदेवता आहेत, अनेक ठिकाणची जी तरंग देवतांसहित या ठिकाणी सहवाद्य या ठिकाणी दाखल होतात आणि समुद्र स्नान करतात। एक मोठी पर्वणी मानली जाते। भाविकसुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दाखल होणार आहेत। सकाळी 8 वाजल्यापासून याची सुरुवात झालेली आहे आणि अनेक ठिकाणच्या देवता या निघालेल्या आहेत। रात्रीच वेंगुर्ल्यात त्यांचं आगमन झालेलं आहे। ठिकठिकाणी त्यांची व्यवस्था ही भाविकांमार्फत करण्यात आलेली होती आणि रात्री आता सकाळी या ठिकाणी सर्व पूजा वगैरे झाल्यानंतर या देवता या ठिकाणी वेंगुर्ला सागरेश्वर किनारी निघालेले आहेत। त्याचप्रमाणे आरवली जे सागरतीर्थ जो समुद्र किनारा आहे त्या ठिकाणी सुद्धा अनेक ग्रामदेवतांचं आगमन त्या ठिकाणी होणार आहे। ते सुद्धा समुद्र स्नान करणार आहेत। त्याचप्रमाणे त्या गावातील जी गावकर मंडळी असतील किंवा ग्रामस्थ असतील हे सुद्धा पायी चालत आपल्या देवतांसोबत आलेले आहेत आणि भाविकांसाठी एक ही मोठी पर्वणी या ठिकाणी मानली जाते। आता सुरुवातीला मला वाटतं कुडाळ तालुक्यातील बांबोळी यांचं या ठिकाणी आगमन होईल, त्यानंतर मठ देवतांचं आगमन होईल आणि मठ स्वयंभू देवस्थानचं या ठिकाणी आगमन होणार आहे आणि त्यानंतर अनेक देवता ज्या आहेत त्या या ठिकाणी उपस्थित आहेत। आपल्यासोबत ग्रामसेवक आहेत, काय सांगाल नियोजनाबद्दल? त्याचप्रमाणे या ठिकाणी या ग्रामस्थ संतोष वागेश्वरवाडी जे ग्रामस्थ आहेत त्यांनी जो नियोजन केलेलं होतं त्यांचे या ठिकाणी प्रतिनिधी आहेत, काय सांगाल नियोजन कशा प्रकारचं आहे? आम्ही आमच्या वाडीतर्फे आणि संलग्न ग्रामपंचायत उबादांडा यांच्या माध्यमातून आम्ही हे नियोजन केलेलं आहे। संपूर्ण वाडीचे जवळजवळ 4-5 दिवस आम्ही मेहनत घेतो आहोत ह्या सगळ्या आयोजनाची आणि हे सगळं आयोजन आम्ही भाविकांसाठी केलेलं आहे। महापर्वणी आहे, आमची देवता येणार आहे, त्या देवतेचं आम्ही म्हटलं आमच्या ग्रामस्थांनी असं ठरवलं की आम्ही आमच्या वाडीतर्फे हे सगळं नियोजन करू आणि व्यवस्थित तसं झालेलं आहे। त्याचप्रमाणे चेंजिंग रूमची सुद्धा व्यवस्था आहे आम्ही वागेश्वरवाडीतर्फे केलेलं आहे। चेंजिंग रूमची व्यवस्था काही आमचे हे आहेत सरपंच आहेत म्हणजे त्यांच्या काही पक्षांच्या माध्यमातून सुद्धा त्या चेंजिंग रूमची जवळपास आम्ही महिलांसाठी सोय केलेली आहे। अशा प्रकारे जर या ठिकाणी बघितलं तर व्यवस्था ही करण्यात आलेली आहे आणि आता काही वेळातच या ठिकाणी देवतांचं आगमन होईल आणि हे आपण या ठिकाणी सर्व दर्शकांना याचा दाखवणार आहोत। याचप्रमाणे आमच्यासोबत या ठिकाणचे ग्रामविकास अधिकारी आहेत, काय सांगाल नियोजन चोख आहे आणि कशा प्रकारचं पुढे या ठिकाणी गर्दी मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे
आणि मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही नमसवाडी येथे पार्किंगची व्यवस्था केलेली आहे 4 व्हीलरसाठी. त्याचप्रमाणे पारसेकर यांचं जे घर आहे तिथून सुद्धा एक पार्किंग म्हणजे नमसवाडीत ते पार्किंग 4 व्हीलरसाठी केलेलं आहे. 2 व्हीलर पार्किंग सुद्धा आम्ही वागेश्वरवाडी जो रस्ता आहे आतमध्ये येणारा त्या ठिकाणी 2 व्हीलर पार्किंग आहे. आम्ही ग्रामपंचायतीच्या जवळ 2 व्हीलर पार्किंग केलेलं आहे आणि 4 व्हीलर कोणतीही गाडी आतमध्ये सोडू नये अशी आम्ही पोलीस प्रशासनाला सूचना दिलेल्या आहे. जेणेकरून कुठेही ट्रॅफिकचा अडथळे होऊन लोकांची चेंगरा किंवा गर्दी होऊ नये या दृष्टीने आम्ही पुरेपूर नियोजन केलेलं आहे. आणि या ठिकाणची जी वागेश्वरवाडी आहे यामध्ये लोकांना भरपूर सहकार्य केलेले आहे. टेंट उभारण्यासाठी सुद्धा आमचे मित्रमंडळ आहे गणेश मित्रमंडळ यांच्यामार्फत सुद्धा आम्ही बागायतवाडी येथे चेंजिंग रूम उभा केलेला आहे. स्त्रियांसाठी कपडे बदलण्याची गरज होते त्याकरिता आम्ही चेंजिंग रूम उभा केलेला आहे. आणि पाण्याची सोय ग्रामपंचायतीबरोबर करण्यात आलेली आहे. बऱ्यापैकी आम्ही नियोजन केलेलं आहे. आता ईश्वराच्या कृपेने त्याला आम्हाला यश लाभो हीच आमचे प्रार्थना आहे. निश्चितच अनेक ठिकाणच्या ग्रामदेवता या ठिकाणी दाखल होणार आहेत आणि या नियोजन हे चोख नियोजन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. जर आपण विचार केला तर सागरेश्वरकडे येणारा जो मार्ग आहे तो संपूर्णपणे या ठिकाणी रांगोळी काढण्यात आलेली आहे, रस्ते सजवण्यात आलेले आहेत आणि अशा प्रकारची चांगली व्यवस्था ही या ठिकाणी करण्यात आलेली आहे. निश्चितच याचं आम्ही संपूर्ण जे या ठिकाणचं कव्हरेज आहे ते भाविकांसोबत वेळोवेळी पोहोचवतच राहू. कोकणसात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल.